हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे शुभांगीज किचनमध्ये. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे सोया चिली. आपण इथे एका भांड्यामध्ये पाणी बॉईल करायला ठेवलं होतं. आता आपण त्यामध्ये आपले हे सोया चंक्स टाकून घेऊया. आणि थोडंसं मीठ टाकू. हे आपले सोया चंक्स झालेले आहेत. आता आपण यांना ड्रेन करून घेऊ आणि यातलं सोयास मधलं आपण एक्स्ट्रा पाणी काढून घेऊ. त्यांना स्क्वीज करू. आता आपण यांना स्ट्रेन करून घेऊया. आता आपण यांना स्क्वीज करून घेऊ. एकदम टोटल नाही यांना स्क्वीज करायचं, याच्यात थोडंसं मॉइश्चर ठेवायचं. आता आपण सगळे असेच स्क्वीज करून घेऊयात. चंक्स आता मॅरिनेट करून घेऊ. एक चम्मच जिंजर गार्लिक पेस्ट आणि एक चम्मच आपली लाल तिखट, चवीपुरतं मीठ. आपण आता हे मिक्स करू. हे आपले सोया चंक्स मिक्स करून झाले. आता आपण याला 2 ते 3 मिनिटसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. सोया चंक्स फ्राय करून घेऊया. त्यांना मीडियम गॅसवर आपण फ्राय करून घेऊया. सोया चंक्स गोल्डन झालेले आहेत फ्राय. आपण यांना आता काढून घेऊया. बाकीचे सोया चंक्स पण आपण फ्राय करून घेऊया.
आपले सोया चंक्स झालेले आहेत. आता आपण सोया चिली बनवायला घेऊयात. आता आपण हे काढून घेऊयात. हे आपले सोया फ्राय करून तयार आहेत. आता आपण सोया चिली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस, ग्रीन चिली, शिमला मिर्च आणि कांदा क्यूब्स मध्ये कापलेला, हे गार्लिक आहे चॉप केलेलं, आणि हे जिंजर. आता आपण आपले सोया चिली बनवायला आपण इथे पॅन मध्ये जे सोया आपण फ्राय करून घेतले होते तेच ऑइल यूज करतोय. आता त्यामध्ये आपण अगोदर चॉप गार्लिक, चॉप जिंजर आणि चॉप ग्रीन चिली आणि रेड चिली. ग्रीन चिली तुम्हाला जेवढं स्पायसी हवंय तेवढं ऍड करू शकता. आता आपण याला थोडंसं सॉटे करून घेऊया. याला फक्त त्याचा जो अरोमा असतो तो जाऊपर्यंत त्याला फ्राय करायचं. याला ब्राउनिश अजिबात करायचं नाही. आता यामध्ये आपण आपले चॉप अनियन आणि शिमला मिर्च ऍड करूया. अनियन आणि शिमला मिर्चला पण थोडंसं पिंकिश होईपर्यंत फ्राय करायचं. आपले अनियन्स ट्रान्सपरंट झालेत. आता आपण ह्याच्यात आपले सॉसेस ऍड करून घेऊया. ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस, थोडासा सोया सॉस, आणि विनेगर. आता आपण यात आपले सोया चंक्स ऍड करूया. आता आपण यात ब्लॅक पेपर ऍड करूयात. हे ऑप्शनल आहे.
आता आपण यात मीठ टाकून घेऊयात. मीठ प्रमाणात टाकायचं कारण आपण सोया सॉस यूज केलेला आहे. सोया सॉसमध्ये ऑलरेडी नमक असतं. ह्याला एक मिक्स देऊयात आणि गार्निशिंगसाठी कांद्याची पात टाकूया. आपली सोया चिली तयार आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.